Good afternoon, children. Today we are going to learn a moral story, The Lion, the Man and the Statue. I know very well that you children like stories to listen. At first, I would like to read this story. Then I will explain the difficult words and the meaning of each and every sentence in our mother tongue so that you can easily understand the story. Now listen carefully. Study tour second, page number 30, The Lion, the Man and the Statue. Long ago, men and animals could talk to each other. Once a man and a lion got talking. The lion was very proud of his strength. I am the king of beasts. I am stronger than any man. That is why men fear me. The man was also proud of his intelligence. Don't forget that men are more intelligent than you are. That is why they can hunt you or capture you. They both began to argue about who was greater. At last, the man took the lion to a statue in a big garden. It showed the great hero Hercules standing proudly with a dead lion at his feet. "See, this statue proves that men are greater," claimed the man. "Not at all," the lion replied quickly. "This only shows that the statue was made by a man. If lions made statues, they would show the lion standing and the man lying dead under his paws." From this story, we can see that the story depends on the storyteller. When someone else tells the same story, they tell it from their point of view. Now, my friends, listen the meaning of every sentence. Long ago, far purvi, men and animals could talk to each other. Manasa ani prani ek mekanshi bolu shakat hote. Once a man and a lion got talking. Ekda ek manus ani ek siha apsat bolu lagle. The lion was very proud of his strength. Sihala tyacha shakti cha khub garva hota. "I am the king of beasts." "Mi pranyancha raja ahe." "I am stronger than any man." "Mi kontyahi manasa peksha shaktivan ahe." "That is why men fear me." "Manun tar loka mala ghabartat." The man was also proud of his intelligence. Manasala suddha tyacha buddhimattecha garva hota. "Don't forget that men are more intelligent than you are." "Visru nako siha, manasa suddha he tujha peksha buddhivan astat. Adhik buddhivan astat. That is why they can hunt you or capture you. Manun tar te tujhi shikar kartat kiva tula pakadun ghetat." They both began to argue about who was greater. Te doghai siha ani manus. Te doghai कोण मोठा आहे याविषयी वाद घालू लागले. At last, शेवटी, the man took the lion to a statue in a big garden. शेवटी त्या माणसाने त्या सिंहाला एका मोठ्या बगीचात घेऊन गेला की ज्या बगीचामध्ये एक पुतळा होता. It showed the great hero Hercules standing proudly with a dead lion at his feet. त्या बगीचातील तो पुतळा हे दर्शवत होता की एक महान योद्धा हर्क्युलस, हर्क्युलस नावाचा एक महान योद्धा मोठ्या अभिमानाने मेलेल्या सिंहाच्या अंगावर पाय देऊन उभा आहे. "सी दी स्टॅच्यू प्रूव्स दॅट मेन आर ग्रेटर," क्लेम्ड मॅन. "पहा, हा पुतळा हे सिद्ध करतो आहे की माणसं महान आहेत."
असा दावा त्या माणसाने केला. नॉट ॲट ऑल, मुळीच नाही. द लायन रिप्लाईड क्विकली. सिंहाने ताबडतोब उत्तर दिले, दिस ओनली शोज दॅट द स्टॅच्यू वॉज मेड बाय अ मॅन. याने फक्त हेच सिद्ध होतं की हा पुतळा माणसाने बनवलेला आहे. इफ लायन्स मेड स्टॅच्यूज, जर सिंहांनी पुतळे बनवले असते, दे वूड शो, तर त्यांनी दाखवून दिलं असतं द लायन स्टँडिंग अँड द मॅन लाईंग डेड अंडर हिज पॉज. सिंहाने दाखवून दिलं असतं की सिंह उभे आहेत आणि मनुष्य त्या सिंहाच्या पायाखाली मरून पडलेला आहे. फ्रॉम दिस स्टोरी, या गोष्टीमधून वी कॅन सी, आपण बघू शकतो दॅट द स्टोरी डिपेंड्स ऑन द स्टोरी टेलर. कुठलीही गोष्ट सांगणाऱ्याच्या मनावर अवलंबून असते. कुठलीही गोष्ट ही गोष्ट सांगणाऱ्यावर अवलंबून असते. वेन समवन टेल्स द सेम स्टोरी, दे टेल इट फ्रॉम देअर पॉईंट ऑफ व्ह्यू. जेव्हा एखादा कोणी तीच गोष्ट सांगत असतो, तेव्हा तो त्याच्या मताप्रमाणे सांगत असतो, त्याच्या दृष्टिकोनातून तो ती गोष्ट सांगत असतो. नाउ माय फ्रेंड्स, आय थिंक यू माईट हॅव अंडरस्टूड वेल द मिनिंग ऑफ दिस स्टोरी अँड द मॉरल ऑफ दिस स्टोरी. नाउ लेट अस सी सम डिफिकल्ट वर्ड्स अँड देअर मिनिंग. लाँग ॲगो मीन्स फार पूर्वी. कुड टॉक, बोलू शकत होते. टू इच अदर मीन्स एकमेकांशी. वन्स मीन्स एकदा. गॉट टॉकिंग, बोलू लागले. प्राऊड ऑफ, चा गर्व असणे. स्ट्रेंथ म्हणजे सामर्थ्य, शक्ती, ताकद. बीस्ट्स, बी ई ए एस टी एस, बीस्ट्स म्हणजे पशु, म्हणजेच प्राणी. स्ट्रॉंगर, अधिक ताकदवान, अधिक शक्तिवान. फिअर, एफ ई ए आर, फिअर. फिअर मीन्स घाबरणे. दॅट इज व्हाय, म्हणजे म्हणून तर. इंटेलिजन्स, आय एन टी ई डबल एल आय जी ई एन सी, इंटेलिजन्स, बुद्धिमत्ता. हंट, एच यू एन टी हंट, हंट म्हणजे शिकार करणे. और कॅप्चर, कॅप्चर म्हणजे पकडून घेणे. सी ए पी टी यू आर ई, कॅप्चर, टू कॅप्चर, पकडणे. दे बोथ, बी ओ टी एच, बोथ, बोथ म्हणजे दोघे. आर्गू, टू आर्गू, ए आर जी यू ई, टू आर्गू मीन्स वाद घालणे. ग्रेटर, जी आर ई ए टी, ग्रेट, ग्रेट म्हणजे महान. ग्रेटर म्हणजे त्याच्यापेक्षा अधिक महान. ॲट लास्ट, ॲट लास्ट म्हणजे शेवटी. टूक द लायन टू ए स्टॅच्यू, टूक द लायन टू ए स्टॅच्यू, सिंहाला पुतळ्याकडे घेऊन गेला. हर्क्युलस, हर्क्युलस इज द नेम ऑफ ग्रेट हिरो. देन प्रू, पी आर ओ व्ही, प्रू म्हणजे सिद्ध करणे. क्लेम, सी एल ए आय एम, क्लेम म्हणजे दावा करणे, ठासून सांगणे. नॉट ॲट ऑल म्हणजे मुळीच नाही. रिप्लाय, आर ई पी एल वाय, रिप्लाय म्हणजे उत्तर देणे. रिप्लाईड, उत्तर दिले. क्विकली, क्यू यू आय सी के एल वाय, क्विकली, जलदपणे. देन दे वूड शो, त्यांनी दाखवलं असतं. दे वूड शो. लाय, एल वाय, एल आय ई, एल आय ई मीन्स लाय, खोटे बोलणे किंवा पडून राहणे. या ठिकाणी एल वाय आय एन, एल वाय आय एन जी, लाईंग मीन्स पडून राहणे. पॉज, पी ए डब्ल्यू एस, पॉज, सिंहाच्या पंजाला. पायाचे जे पंजे असतात सिंहाचे, त्याला पॉज म्हणतात. डिपेंड्स, अवलंबून असणे. डी ई पी ई एन डी एस, डिपेंड्स, अवलंबून असणे. स्टोरी टेलर, गोष्ट सांगणारा. समवन एल्स, कोणीतरी, एखादी. पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे दृष्टिकोन.
अशा प्रकारे कठिन शब्द देखील तुम्हाला समजून सांगितलेले आहेत. नाउ माय फ्रेंड्स, यू रीड दिस स्टोरी अगेन अँड ट्राय टू अंडरस्टँड द मॉरल ऑफ दिस स्टोरी. ओके, थँक्यू.